तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्हिडिओ. तर आज व्लॉग नाही बनवचा मंडळी, आज बनता काहीतरी वेगळा. काय बनवता आई आज? आज बनवतो दोडक्याचा सांबारा. आईच्या हातात मस्तपैकी दोडक्या. किती रुपयात घेतलं? 10 रुपये. तुटला तर मोठा होता ना, पिशवीत ना आणताना तुटला मंडळी. 10 रुपये केवढा मोठा दोडक्या असता बघा. आणि सध्या एकदम स्वस्त सीझन आहे ना, ह्यो सीझन असतं. आणि सध्या गावठी दोडकी भरपूर असतात बाजारात. तशी वर्षाचे 12 महिनेच मिळतात, पण आता सध्या गावठी दोडकी तुमका खूप मिळतली. तर ह्या अशी मोठी नाही तर मी तर ती बारीक मिळतात. या कोवळा गावठी आहे. गावठी आहे. सो मंडळी बघूया आई कशा प्रकारे बनवतं आणि काय बनवतं. सांबारा म्हणजे थोडक्यात आमटी बनवतोय. तर आमच्या मालवणी भाषेत मंडई सांबारा. आणि कमेंट होती हडेथडे काय या, तर हडेथडे काय नसता. हडेथडे म्हणजे इकडे तिकडे. हा, हडेथडे आमची मालवणी भाषा असा. तर बऱ्याच जणांना माहिती नसतं त्याच्यामुळे. हा, हडेथडे म्हणजे काय? तर हडेथडे म्हणजे इकडे तिकडे इकडे तिकडे. तर बरं ना, खडे म्हणजे कुठे? जरा खडे म्हणजे काय? खडे म्हणजे तुम्ही खडे म्हणजे खडे म्हणशात, धोंडे खडे मसाले तसा. सो येवा बघूया आता आई कशा प्रकारे बनवता. काय करतं पहिला आई? आता पहिला तासून घेऊया. हा, तर आधी आपण तासून घेऊया. ओके. मी ह्या शिरांची चटणी पण होता, एक दिवस आपण याची पण रेसिपी करूया. चटणी. सो आता आमचं पारंपरिक आडाळो एका वेळी म्हणतात. आणि ह्या कवळा असला तर ह्या भाजीत टाकतात. त्याचा थोडा जाड असला तर मग त्या कापून टाकतात. हे असं तासून नाही तर कापून टाकायचा. कसा पण तासू शकताय उभ्या. अशा शिऱ्या काढायचे नाही तर थोडा सोप्या होता. आणि असं तासला तर ह्या भाजीत टाकू गावता. त्याच्या आता शिऱ्या काढून झालेले आहेत. तर आता हे आपण ह्या प्लेटीत काढून घेऊया सगळे. तर आई पाणी कशा घेतलेलं? पाण्यात सुके जातात ना, सुकतात दोडके एकदम ड्राय जातात ना, त्याच्यामुळे घेतलं पाणी. आणि आता हे आपण कापून घेऊया. आता मस्त कापून घ्यायचा. आणि ह्या मी वाटण्या बरोबर कुकरात लावतो. मला थोडे मोठे फोडे करून घेते. डायरेक्ट टोपाचं चुलीवर ठेवतो असलं तर बारीक करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे कट करायचे. आणि या पाणी असत तर अति उत्तमच, मग एकदम सुखाचे नाही त्याच्यामुळे. आणि पीस काय तुमका होय तसे करू शकताय, मोठे होय तर मोठे, लहान होय तर लहान. आणि याच्यात वाटणे टाकायचे, हिरवे वाटणे मस्त लागतात. आणि आड्याचा एक फायदा असा मंडई, ज्यांनी बनवले नाही ना त्यांनी विचार करून बनवलेलो असा. काय बसान करूक गावता. फायनली चिरून वगैरे झालेला असा. आणि कसं दिसता बघा आता, मस्त एकदम जबरदस्त. आता कुकर पण रेडी आहे. कुकरात थोडा फास्ट होता कुकडाने. हिरवे वाटाणे आणि पाणी होतं या. आणि याच्यात बरे 2-3 शिटी काढू होय. मीठ टाकूया सोमताच. सोमताच म्हणजे लगेच. सोमताच म्हणजे लगेच. एकदम पण कठीण नाही शब्द, तसे तुमका कळक शकतात काय. सोमता म्हणजे लगेच. जे जे कठीण शब्द आम्ही तुमका सांगू, तसा वाटला की कळाचे नाही तर हे काय म्हणतात ते काय म्हणतात. त्या दिवशी पण एक कमेंट होती काय, आम्ही पाती दाखवलेली तर मालवणीत पाती, वेणीक पाती म्हणतात ते, तर आमच्याकडे पाती म्हणतो. फुलांची पाती. फुलांची वेणी तशी फुलांची पाती. फुलांची पाती. फुलांची वेणी तशी म्हणजे फुलांची पाती. पाती म्हणजेच वेणी. तर आता शिट्ट्या काढून घेऊया. किती काढू गया आई? 3 शिट्ट्या बस झाले. 3 शिट्ट्या बस. कोवळा दोडक्या शिट्ट्या तर झालेल्या आहेत मंडळी. आणि आता बघूया कसा झाला काय. ता मस्त उकडले बरोबर दिसतात तर मस्त एकदम. तर काय काय लागतं आपणाक आता? हे आपला वाटाणा, कांदा खोबरा, आला लसूण भाजून आपला रेग्युलरचा रोज आपण जेवणात वापरतो तोच.
कांदा टोमॅटो मसालो काळी पूड मीठ हळद म्हणजे रोजचाच असा रोजचाच आपला रोज आमटी बनवतो तशीच. तर आता पुढे कशी बनायतस? तर तेल तापत ठेवलेलं आहे कांदा टाकूया. कांदा आपलं लालसर भाजून घ्यायचं. आता टोमॅटो टाकूया. 2 मिनिटं टोमॅटो परतून घेऊया. त्याच्यात टाकूया हळद. लाल मसाला आणि ही काळी पूड. आणि आता हे वाटाणे दोडके ओतून घ्यायचं. मसाला एकदम लाल भडक असा मस्त कलर कसला सुटला बघा एवढ्यात जबरदस्त. आणि मीठ उकडतानाच टाकलेला तर आता टाकताना जरा अंदाजान टाकायचा. त्या काही उकळी काढून घेऊया मसाले लागन ते जरा. बाकी कसलं मंडई दिसता बघा खतरनाक एवढ्यातच. अजून वाटण पण टाकू नाही तरी पण एवढा जबरदस्त वाटता का विचारू नका. पुढ्यात ना तर हा. आणि दोडक्या थोडा गोडच असतो त्याच्यामुळे मसाला वाईट जास्त झाला तरी चालतं. आणि आम्ही कसं म्हणजे जास्त करणं भाताबरोबर खातो त्याच्यामुळे जरा पातळ म्हणजे आमटी सारख्या बनवतो सांबारा. तर तुमका जर भाकरी वगैरे असं हवे असतात तर तुम्ही थोडा करायचा आणि जाड करायचा. आणि आता याच्यात वाटण टाकूया आपला. ही जी स्टेप्स असतात बघा एकदम बनवचे. तर मालवणी जेवण असत असतं फक्त खोबरा जास्त असतं रोज विषय असा. खोबरा जास्त आणि ह्याचा आता कड काढायचं एक व्यवस्थित. आणि मंडळी मसाला तुम्ही तुमच्या याने टाका तुमच्या अंदाजान टाका. कारण कधी कधी लाल दिसणारा मसालो हे तिखट नसता तर कधी कधी कमी लाल दिसत नसलं तरी पण तिखट असता. पिवळा दिसणारा भयंकर तिखट असता आणि लाल दिसणारं कधी कधी तिखट पण नसतं. आणि दोडक्या भाजी थोडी गोडसच होतं त्याच्यामुळे जरासं मसाला टाकूच लागतं. आता काय उकळी काढूया बरी अगदी. फायनली मंडळी आई जसं बोललेली आपली दोडक्याची आमटी सांबारा रेडी झालेला असा. तर वाट कसली बघतो आई आता? आता वाट कसली ना आता गॅस बंद करायचं आणि जेवण जायचा. तर जेवणाची वाट. चला मंडळी जाऊया गॅस बंद करूया आता. मस्तपैकी उकाळलेली आहे तुम्ही बघू शकताय. आणि कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटलं कमेंट करून नक्की सांगा. केला नसेल तर करून बघा. चला गॅस बंद करूया. मंडळी आपला जेवण रेडी झालेला असा. आणि ही बघा आमटी ही कोबीची भाजी आणि भात आणि सगळेजण जेवक बसलेले असो. आई जेवण वाढता काय सांगशील आई? जेव घ्यावा आणि काय 10:15 वाजले जेव घ्या. 10:15 वाजले जेव घ्यावा. आमचं जेवण कायम लेटच असता. तर नक्की ट्राय करून बघा तुमका नक्कीच आवडताला 100%. दोडक्याचा सांबारा. मंडळी जेवण तर झाला आणि एवढी जबरदस्त आमटी केल्यांना जबरदस्त सांबारा केल्यांना की विचारूच नका. मी रोजच्या पेक्षा थोडं जास्तच जेवलंय. तर मी तुमका एवढाच सांगेन तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. थोडक्यात सजेस्ट करते तुमका एकदम जबरदस्त. आणि सध्या गावठी दोडकी तुमका गावतेलीच मार्केटमध्ये. तर आत्ताच बनवून बघा एकदम भारी खतरनाकच. तर मंडळी आय होप तुमका आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असतो. जर चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.